राव मला बोली त्यात वाटतं. ए नार्या थांब मला जाऊ दे. तुम्हाला कुठं जाऊ दे तुम्ही म्हातारे झाले यार मलाच बोली त्यात वाटतं मी जाऊन येतो. अगं बाबा राम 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 नमस्कार. हेलो हेलो एक्चुअली आई एम केम फ्रॉम गोवा बट मुझे यहाँ विलेज देखना पसंद है तो मैं यहाँ पे विलेज देखने आई हूँ. अगं बाबा गाव बघायचे का तुम्हाला आमचा फिरून दाखवतो ना मॅडम गाव तुम्हाला. ओके सो लेट्स गो. यस यस. पैसे मीन्स मनी. मनी मनी ओ 2000. चलेगा ना मॅडम. ओके आपल्याला काय 2000 मिळाल्यावर गाव काय सारा दुनिया हिंडून दाखवू आपण आपल्याला मानपानाचं काय नाही मॅडम. ओके सो लेट्स गो. या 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 हे वाव. या मॅडम या. कम मॅडम कम कम सावकाश मॅडम डासालतान दामानी जरा दामानी. मैडम सी हमारे गांव की ग्राम पंचायत है मैडम. ओह वेरी नाइस. एक नंबर ग्राम पंचायत है मॅडम पण सदा ना कदा टाळा असतो ग्राम पंचायतीला मॅडम. टाळा टाळा मीन्स. टाळा म्हणजे तुम्हाला कळलं नाही वाटतं. नो. अहो तो कुलूप असतं कुलूप त्याच्यात ती चावी घालून फिरवतात आणि ते मग उघडतं लागतं ते कुलूप असतं मॅडम. बट आई कांट अंडरस्टँड. टाळा समजलं नाही तुम्हाला. नो. मग जाऊ द्या मरू द्या तुम्ही हा विषय टाळा आपण दुसरं बघू काहीतरी दुसरं. चला पुढं दाखवतो तुम्हाला पुढं. ओके. कम मॅडम कम कम कम. व्हाट इज दिस? टेम्पल मॅडम टेम्पल. ओह इट्स अ टेम्पल. हा मंदिर मंदिर. ओह चप्पल काढा मॅडम चप्पल. you mean to say I remove my shoes? चप्पल चप्पल. Okay, okay. हा But why? हा मॅडम हा But why? हा व्हाय तर व्हाय मॅडम तसं काय नाही. Okay. हा व्हाय तर व्हाय नवसाला पावणारा देव आहे मॅडम हा. Okay. हा सगळ्या गावाला नवसाला पावतो. Namas हा means नवस करतात ना लोक. कुणाला पोरं व्हावं म्हणून नवस करतं कोणाला लग्न व्हावं म्हणून कोण नवस करतं. नवसाला पावतो मॅडम देव हा. हा भोळा शंकर आहे आमचा. what are you saying? I can't understand. थँक्यू मॅडम थँक्यू. Oh. हा मग जसा आज मला पावलाय तसा सगळ्या गावाला पावतो. या मॅडम दर्शन घ्या दर्शन. Inside. हा या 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 दर्शन घ्या नवसाला पावतो. Like this. हा आणि मग Great. भोळा शंकर आहे मॅडम. या माग या या माग. हा नंदी आहे मॅडम नंदी. Nandi. हा Nandi means. आमच्या इकडे बैलाचं खोंड असतं ना त्याला नंदी म्हणतात. हा What are you doing? ते देवाचं लावायचं असतं मॅडम. No, no, don't touch me. देवाचं लावायचं असतं. तुम्ही लावा ना तुमच्या हाताने लावा ना. Okay. हा Like this. हा Okay. असं असतंय. नवसाला पावतो ना देव आमचा म्हणून प्रख्यात आहे. Very nice. What is this? घंटी आहे मॅडम ही घंटी Auntie. घंटी घंटी. Can I try? हा Can I try? हा या या घंटी बाबा. Wow. So beautiful, right? मॅडमला सगळं कळतंय काय नाही यार. चला मॅडम आपण बघू दुसरीकडे बघू. Okay. चला Let's go. मॅडम कम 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 मॅडम कम. Okay, thank you. मॅडम हे आमच्या गावातलं केस कीर्तनालय मॅडम. Oh, it's Ha. a saloon. हो कसलं मॉडेल आहे. नारे कसलं गिराय आणलंय का? ए आता का बाईची दाढी करीतो का यार तू. नाही नाही आणि मग हा? आणि बाईला राम राम घालितो का. बाईला राम राम नाही घालीत यार नमस्कार म्हणत यात बाईला. नमस्कार आणि मग हा चला मॅडम दुसरीकडे बघू आपण. चला Okay. सरपंच ओ सरपंच. अरे नारळ काय झालं बोंबलायला. अगो बाया आणि ही कोणी पांढरी पाल नार्या लगीन बिगीन करून आलाय की काय. अगं बाबो मला कशाचं कोण पोरगी देत आहे. सरपंचीन बाई मॉडेल आहे आपल्या गावात गाव फिरायला आलेली आहे. मॉडेल वय. आणि मग सरपंच कुठे आहे सरपंच. आता सरपंचा माग किती कामं असतात. आता ग्रामपंचायतीत गेलो तिथं कुलूप लागलेलं होतं टाळा दिसले नाही तेव्हा म्हणलं घरी असत्यात. अगो बाया आणि मग हो नाही घरी नाही हा मग कुठे गेले असतील बरं हे. आता काय माहिती कुठे गेल्यात. बसा बघत आता
येऊ का मग आम्ही आता? अहो थांबा की, नवीन पाहुणी आली, चहा पाणी. नाही चहा बी घेत नाही मॅडम ती. मग ती कोल्ड कॉफी देतात, कोल्ड कॉफी. हा जाऊन द्या, काय म्हणत्या माझ्या डोक्यावर हा. बरं तुमची वटी भरते ना. आता त्यांना वटी तरी आहे का भरायला? आता माझा वाटा भरिता का? मग जाऊ दे, चला मॅडम आपलं बघू आपण कुठं भेटत आहेत सरपंच. राणी माझी राणी म्वा! फेरानी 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 राणी राणी माझी राणी हे माझी राणी हे राणी. मॅडम हे जेवणा जनावरांचं मेडिकल आहे आमच्या गावातलं मॅडम. ओह हा मेडिकल हाँ डॉग बैल गाय उसको इंजेक्शन देते ना मैडम. हाँ वो है. ओके हाँ. तो ये डॉक्टर है डॉक्टर बिक्टर नहीं मैडम, फालतू आदमी है. हाँ वो खाली राजा मजनू है, मजनू गांव का मजनू ओह, राजा. तो से अनिल कपूर हाँ हमारे गांव का वैसे अनिल कपूर है ये. उसको कुछ काम धंधा नहीं रहता. देखो ना दवाखाने के दरवाजे पे भी लिखा है रानी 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 उसने. अयो नार्या हे कोण आहे? कोण आहे म्हणून काही विचारतो राव राजा. मग सारा गाव टाका मका बघतोय, साऱ्या सकाळपासून माझ्या संग आहे ना. आणि मग आणि तू आहे कुठं? हा? अयो नार्या हे जाऊ दे, हे राव फालतू आपली राणीच भारी आहे. ए मॅडम ये बावळट आदमी है मॅडम, चलो आपण जाते दुसरी जगह देखते. ये बावळट आदमी है मॅडम. आईला काय पाणी चाललंय. ते शेजारच्या श्याम्याचं पोरग तरी चांगलं मुतात रे. असं तर पाणी गाळायला लागले. मोटर चालू करून काय फायदा नाही झाला. या अर्जुनाला म्हणलं होतं भाड्याला लवकर आहे बायकोची डिलिव्हरी करून, अजून तिकडेच गाडलाय. बाबा येतंय काय माहिती. पाणी यायचं नाही त्याशी बायकोची डिलिव्हरी व्हायची ना, अशी अवस्था झाली बरीच. आधी राजा एक त्याला सांगितलेलं कळत नाही बा. साधा ना का राणीच्या मागे मागे मागेच पळतही नसते. आईला सारी कामं मीच करायची का आता? सावकार आहे का नाही तर भाऊकार आहे तिच्या आईला. हे घरची कामं मॅच करायचे, मोठ्या मॅच चालू करायचे, सगळी तळ्याला पाणी मॅच पडायची. अवघड होणार आहे. काय खरं नाही वाटत बा मला. मॅडम हे बघा तळ आमच्या गावचं सावकाराचं तळ आहे मॅडम. पडतान मॅडम सावकार, चला मॅडम पडतान बिडतान. हा मॅडम सावकार लय मोठा माणूस आहे गावचा आमच्या. हा लोकांना यादाने पैसे बिसे देतो मॅडम. मनी मनी लोकांना. You mean to say you want money? नाही उत्ते ते संध्याकाळी बघू मॅडम, आता नाही ते सावकार देतो ना मनी. Okay, okay. हा सावकार देतो. पडतान बरं मॅडम, जरा दामानी दामानी जरा. Yes, yes. अरे, मला तर काय समजत नाही बा. नमस्कार सावकार. ए नाऱ्या कोण आहे रे? इज ब्युटिफुल लेडी. मॅडम तुम्हाला सांगत होतो ना ते सावकार Oh, काय लोकांना सांगितलं माझ्याबद्दल? मनी वाटितो लोकांना याजानी मनी. right. हा लय श्रीमंत माणूस आहे मॅडम हा. Okay. हा कुठले आहेत मॅडम? मॅडम लांबून आल्यात, इंग्लंडच्या मॅडम आहेत. ओ लय लांब हात घातला रे तू. आणि मग आपलं वजन आहे ना तुम्हाला माहिती आहे ना. मग वजन दिसतंय मला. हा, लय कागदाव नको उभा राहा, फाटन थोडा बाजूला सर. तसं का होईना. हा हा What are you saying? मॅडम काय Don't saying. उभं राहू म्हटलं. आमचं चाललंय. Okay. थोडे हिंदी थोडे इंग्रजी येते मॅडम, त्याला मोडकी तोडकी. इन माय फार्म हाऊस. Oh, हा. great. लोकांना लय लुटीतो मॅडम हा सावकार गावात. अरे नीट सांग की जरा. चांगलं सांगतोय सावकार. काय मला कळत नाही. मॅडम पैसा इज देईंग लोकांना. मनी टू हा, money, money. पीपल. हा. आणि असा कुठं पैसे काढतो का? मॅडम- तुम्हाला काय सांगू आता. येस नो थँक्यू येतं मॅडम. अरे तुला काय येतंय भाऊ? मग बरं ठीक आहे. हे नको तळ आहे सांगू. मॅडम सावकारांचं. हा. यू स्विमिंग स्विमिंग पूल इन माय काळा काळा कागद आणि त्याच्यावर निळं निळं पाणी. या हा, या या. No thanks. नो थँक्स. थँक्यू मॅडम थँक्यू. यू गो. Okay. आय Yes, गो. yes. यू गो. नाही तुम्हाला जा तुम्ही जा तुम्ही घेऊन जा. चला चला. कुठं जाऊ घेऊन? जा गावात हिना गाव दाखवायचे मॅडमला. जा अरे तुम्ही. मी काय कोतवाले होय. तू जा. आणि मग तू जा. हा. आणि जरा जा- काळजी घे. हा काळजी घेतो ना. तुम्ही लई काळजीने सांगत राहो. अरे आय एम केअरफुल सावकारीन नाही, आज माझं नशीब आपल्या काय गावातला. पडलेलं आहे सावकार आज. हा? हा, आणि मग हा. सावकात जाऊ दे. हो हा, yes. हायला. यार निराळच पाखरू आहे. निळा निळा पोपट. हे काही सोडून जाता येत नाही, हिच्या मागेच राहावं लागतं. अरे देवा, काय करायचं? ए येडा पाड्या,
हो तुझ्या समोर चित्ता घेतो उचल चल पडा राखा यायला तिथे तुझा मालक आला का नाही आपल्याला उभे फाडीन राव. अरे मला काय रे दिसायची चीज. अरे तू बघला का तुझ्या समोर पडले राव. हो जर अजून एक टाकी तू घे अजून पटापटा घे. हातात टाक मी कॅच पकडतो. तुला दिसणार रे ह्याला कॅच तुला हात दिसतोय ना. आधीच हो घे आलं का काही महिना खाल्ले का ना परत सांगतो तुला मी. येड्या रताळ्या हो ए. काय करीता रे. ती कोण आहे नारे वय नार्याला काय येड्या पांड्या काय करतो. चॅप्टर नारे पै पुढे अरे पुढे कुठे जा माय काय बघतो इथं माझ्या संग बघ कोण आहे. आणि कोण मग कोण आहे रे मॅडम चिंचा काढीत येते मॅडम चिंचा मॅडम ते सोलून खायचं असतं चिंचा. बाबू मॅडम आणि कुठे मला नाही दिसत. तुला काय- आंधळ आहे तुला काय दिसणार आहे इकडे बघ हा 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 नमस्कार मॅडम अरे मी रे बाबा मॅडम इकडे गुड मॉर्निंग मॅडम. अरे गुड मॉर्निंग कुठं दुपार झाली. दुपार झाली गुड होती. मॉर्निंग कुठं मॅडम नमस्कार हे आमच्या गावचं बेवड मॅडम. नमस्कार हा ओ या कायम तुंग असतं मॅडम. नाही हा 10 रुपये तो मॅडम नाही आय एम लय चांगला माणूस चांगला? ह्यो बोली खोट मॅडम यांना इंग्रजी काही येत नाही मॅडम यांना. हे बरं. आपण गावा मिळून आपण एकटाच हुशार आहे मॅडम. आणि हा पांडा पहाडा. येडा पांडा आहे मॅडम. नमस्कार हा. नमस्कार कुठे गेले. हा असून दे चिंचा खायचं का मॅडम. मॅडम I don't like. लायकी काढायला लागली मॅडम आमची. लायकी नाही काढीत I don't मॅडम इंग्रजी बोलती तुला चांगलं म्हणते मॅडम. मॅडमला लय इंग्रजी येतं हा. या तुम्ही अरे या इकडे का मग या कुठे तेच म्हणले नाही या मग या म्हणजे या इंग्रजीत सांगत येते या म्हणजे ठीक आहे असं म्हणतात होय. या. आणि आयला, मग मला हा, वाटलं मॅडम का- फक्त मला एकट्याला जी या म्हणते. मला वाटलं बाकी का काय म्हणत कोणाला? बाई मला ओपन चॅलेंज काय सोडलंच नसतं आणि मग- तिला काही चॉईस आहे का नाही. ए, नाही फक्त मलाच एकट्याला या म्हणते तुम्हाला नाही म्हणत. आईला लगा ताटणाऱ्या लगा लय मजा राहतोय मग चला आम्हाला आहे ना पुढे बघायचे दुसरी थांबा गोष्ट की आम्ही मॅडम बघत. थोडी चिंचा खाऊन जा आला इथे. आरतीचा बी तर नाही खात मॅडम. I don't like. मग अरे लय गोडचीच आहे No thanks. असं लय गोडचीच आहे आणि मॅडम असे तिचा बी तर नाही खात चांगल्या वस्तू खातात यार. चला मॅडम जाऊ दे Yeah, लगा. yeah. मॅडम लय भारी पण लगा लय भारी आहे. अरे तुला काय सांगू असली दिसते काय नाही अशी चमचम करायला लागली हाय हो. तू डोळा असतं का हा. नाही परत गेला असतं एवढं तिथं सुंदर माहितीये तिथं अरे मी वासावरूनच ओळखली होती. वास? असा गुलाबाचा वास आला म्हणलं नाऱ्या गुलाब खाऊन पादला काय म्हणलं. अरे नाही बाबा बरं झालं का वार आलं माहिती टोपी आली इथं. टोपी घाली तो बाई पुढं इज्जत राहिलं पाहिजे ना नाही चल ती बाईला बघू आपण जरा आहे ना, तुला- तिला पकडू. तुला चल, काय कुठे आहे ती? तुला काय सांगतो हा. काय मग बायको आहे का नाही हा. तिला मारणार मी घोडा आता. अरे हिच्यापेक्षा आहे का नाही आयला का 100 पटीने खतरनाक आहे. चल तू अरे तुझं लग्न झालंय तुला अक्कल आहे का नाही. अरे माझं लग्न नाही झालं अजून. अरे आंजीला मार गोळीला का आंजीपेक्षा खतरनाक आहे तुला मी काय सांगतो जायचं माग तिच्या हा चल वास काढीत जाऊ तिचा. चल वास काढीत नाही रे. बघू चल मुकेश आता अपने को है ना वो मुंबई से पार्टी का है ना 10 टन का ऑर्डर है वो गाड़ी भरने का है अपने को. आता तू काय कर वो उसको है ना जा देख जरा भट्टी लगा. हाँ जल्दी होना चाहिए जल्दी बना के ले. छोटे भारी काम चालू है रे. सरपंच का गुराळ है मैडम. हाँ बहुत बड़ा गुराळ है. ऐसा ऐसा कांडा डालना पड़ता है बड़ा बड़ा रस आता है मैडम गुराळ से. सरपंच नमस्कार. अरे. बाबू हेलो. नाऱ्या नमस्ते. अरे काय मॉडेल आहे राव. सरपंच मागे जरा लांबून दामानी कुडालचं तू थांब रे. ये छोटू बाई, कुडालचं कसं मॉडेल काय मॉडेल मुंबईहून आल्यात मॅडम. खरं का काय. आणि मग हा, ते सरपंच आहेत मॅडम सरपंच. मी सरपंच हा. सरपंच गावचा सरपंच. मॅडम हिंदी इंग्रजी आता नाही. हा खोपले सरपंच मॅडम. हा, ए काय सांगतोय रे. 1 नंबर सरपंच आहे सांगितलंय. हा का? आणि मग ऐक हा. ना, ऐक ना, ऐक ना. अजून सांग. मॅडम ही डॉंकी बरं का.
हा या हा थँक्यू हा. थँक्यू मी ओके ओके आणि त्यांचा चेला बरं का बार का ओ हा माझा पिये पाळलेला अंड स्मॉल पे होपलेस एक नंबर होपलेस ए, काय सांगतोय रे मॅडम अख्ख्या गावा वजाने सांगितलंय राव सांगितलंय ना आणि मग हा अख्ख्या गावा अजून वजाने चांगलं सांग मॅडम ही इज बावळट मॅन हा बावळा बावळट मॅन हा सीरी यू मीन टू से सीरी या मी हा येस मी व्हाट आर यू डूइंग सरपंच फोटो सरपंच अंगचटीला येता का तुम्ही राव सेल्फी टू सेल्फी विथ मी हा या सेल्फी मॅडम मी सरपंच तसं का होईना मी. सेल्फी काढी द्या अच्छा हा. मी पण सरपंच मी पण ए, तू बारीक आहे तू बाजूला सर थांब आणि मग हा नाऱ्या हँड हँड हा या गाड्यात घालू का गाड्यात हा मॅडम हँड नो डोंट टच मी प्लीज देतो ना मॅडम टाकून दे ना हा त्याला काय होतंय तवा हा या ओके हा आणि मग हा कसं आहे आपलं काम वजनात आहे का अजून सांग ना मॅडम यस पुरा गाव आहे ना इतके अंडर आहे पुरा गाव ऑल विलेज हा ओह हा पुरा नालायक आदमी गाव का हा मॅडम मी. नालायक या. हा, Oh, पुरा thank you. नालायक सरपंच थँक्यू हा, मग, हा. अजून सांग ना हे सर गुराळ I think so sweet मी आ, मी नाही मोठ्या माणसांची पप्पी नाही घेत ना बाई बप्पी नाही मी अच्छा घालगुत घ्यायचं काय हा. असं हा मॅडम हे तिचं माझं गुराळ हा मी सरपंच गावचा अख्ख्या गावचा सरपंच मी मॅडम माझं गुराळ थँक्यू सोडून येत नाही त्यांचं गुराळ आहे मॅडम हे मोठं हा 5-25 माणसं कामाला आहेत मॅडम त्यांच्याकडे हा आणि मग हा तो गुळ आहे ना गुळ रस का उसका आहे ना ऐसा कांदा डालते बळा रस आता आहे आणि मग गुळ तयार होतो मॅडम गुळ हा गुळ वडी हा वडी आपलं त्या बाई संग जुळून दे ना हा. जंगाट अच्छा जांगाट जुळून देऊ काय अगं बाबा मॅडम ओ मॅडम yes ए तू कुठं सरपंच पण बाईचं लग्न झालंय ना राव कस काय आणि मग मी विचारलं ना मागाशी आईला मी जरा घाईच केली बरं का लग्नाला छोट्या मग सरपंच असं करा अजून 500 द्या ना जांगाल सुट्टी तो ना यार जुळाव आणि सांगा. मग हा. what happened what are you saying बरं सरपंच येऊ का मग आता आम्ही हा नाऱ्या तू जा आता हा. आणि बाईला ना संध्याकाळी आपल्या फार्म हाऊस वर घेऊन ये फार्म हाऊस कशाला अरे जेवाय खावायची व्यवस्था बाई राहीन कुठं हा. कसं असतं माहिती का अतिथी देवो भव हा आणि हा? मग? आता अख्ख्या बाईला ना अख्खा गाव हिंडून दाखव हा, जा. हा. आणि जांगाटाचं आहे ना देण्यात माझ्या हा मग तेवढं कर हा बर ठीक आहे छोटू काय असतो तो रे ए बाबनिया तिकडं काय लपून करीतो रे हा अरे श्रीमंत सावकार अरे तू तिकडे काय लपून करीतोय इकडे हा ते आपले सरपंच यांना तर मी आताच बाईची ओळख करून दिली ना सावकारालाही दिली बबण्यालाही बी दिली पांड्यालाही बी दिली आणि म्हणजे मग- तुम्ही काय बाईसाठी आले का हा? नाही तू एक काम करणार या हा. तू जा बाईला घेऊ जा तू बाईचं पोरग बी आले काय छोटा छत्री आहे काय तुला पण सरपंच राव ह्यो येडा पाडा लई दिवस तुमचं का आपला का आला म्हणलं त्याला तुमचं गुराळ दाखवा तुमचा गुळ खाऊ घालावा म्हणून त्याला इथं आणलंय मला ना मला कळलं तुला काय खायचे मला ते तिथवर वास आला ना त्या गुळाचा सावकार हा. इथं काय येडीचे बावळट यांना काय अक्कल नाही पण तुला सुद्धा कळत नाही होय रे मी इकडे ते गुळाचं हे बघायला आलतो ते आपलं ते गुराळाचा वास आला ना तिकडे अरे 5 वर्ष झाले का गुराळ टाकून आणि आता शिक बोंबला चालला आज लय भारी वास आला तिकडे पारा समजत ऑर्गॅनिक म्हणून बाईचा म्हणलं वास आपलं. आला असेल तुला नाही ते वाफा निघत होत्या ना. हा. सरपंच राव गावातली लोक शांत बस आणि त्याच्या आईला तू शांत बस तुला कळाय पाहिजे सावकार लका अतिथी देवो भव असते हा? मग मी कुठं म्हणतोय उलट चांगलंय त्यांना माझ्या घरी पाठव देव भाऊ आहे ते बरं, तुम्ही एक काम करा हा. तुम्ही आता निघा आम्हाला आमची कामं करू द्या ए थोडा गुळ खाल्ला असतं तर ए मुकेश यांना एक किलो गुळ दे आणि निघा घरी चला पळा चला बाई गुळ तुला किती गुळ पाहिजे चला मला काय गुळ नाही ना चल ना बाईला केस आहेत हातावर काय इथं केस आहे? सरपंच कळत नाही का तुला होय रे? तू काय रे
आयला नावाला नुसतं श्रीमंत सावकार आहे नुसतं काय आकलीचा तपास नाही याला. लका गोरी बाई बी दिसली की निघाली बोंबलत माघारी. लका ते बियावड आणि ते आंधळ माघारी. हा बरं मी काय म्हणतोय आता आपलं लागले मार्गी आपण चला आयला भारी सांगत आहे रे. या मॅडम या. कम मॅडम कम. सावकाश दमानी मॅडम. या मॅडम या. कम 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 मॅडम. मॅडम हा आमच्या गावचा वडा बरं का मॅडम. वडा. वड़ा हाँ पानी वड़ा वड़ा पाव नहीं मैडम. वड़ा वड़ा पानी जाता ना उसमें से पानी जाता. पानी हाँ वो आप ने देखा ना वो तला देखा ना. ये वाटर हाँ हाँ वाटर वाटर हाँ वाटर वो उसमें वो सावकर का है ना. वो सावकर ने बहुत हरामखोर आदमी मैडम. पानी नहीं देता गाँव को. इसको भी कभी कभी पानी आता वही पानी यूज करता गाँव वाला पूरा. हाँ आणि मग हाँ सो सॅड. आईला चिंतकीत असला माल नाही बघितलं बा आपण कधी. अरे तिथं असं झालं पांढऱ्या आयफोनला चायनाचा विवोचा कव्हर लावल्यासारखं झाले बा. पहिला काय ते निळ्या ड्रेस मध्ये बाई दिसते एवढी गोरी बाई. अरे तिच्या पोटरीच्या तर शिरा दिसायला लागल्या त्या परातून. बाया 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 बाया. अरे इकडे नाही तिकडे ती. I want to take one selfie. या सेल्फी. Yeah, selfie. हा तुम्हाला काय करायचे ते करा मॅडम. तसं काय नाही आपल्या गावात. हा मग सरपंच इथं काय करते. सरपंच तुम्ही आले का काय. अरे सरपंच काय आला इथं. आईला ती छोट्या बी आला गेला का. अरे ऐक ना ते मागाशी नाही का मी तुला पैसे दिले होते. हा हा मी बाई सगळं आपलं ते जांगाट जुळून दे ना. तुला वाटलं तर अजून पैसे देतो. हे बघ हे 500 रुपये घे तुला अजून. अहो सरपंच जांगाट जुळून आपण तुम्ही कशाला टेन्शन घेता राव. लग्न आणि मग हा सरपंच काय राहू द्या तुमचं. काय राहू द्या. राहू द्या तुमचं. ए, नारे ते आपलं जुळू दे ना. ए सरपंचाकडून पैसे घेतलेत मी. तू कुठं काय दिलं मला जा नाही दे बरं जुळून. मला उचलून दे. मला हा उचलून हा उचलून सरपंच हा. 1000 रुपये द्या. काय 1000 रुपये द्या. कशाला माझ्या परमिट मधून कट करून घ्या. काय बोलतो. हे घ्या 1000 रुपये. हा. आणि आपलं जुळून दिलं पाहिजे बरं का. ए जुळून बारकाले पोरांचं कुठं जुळून देतात का. आणि मग चल अरे सरपंचाचं जुळून दे ना यार. अरे नाऱ्या, कवटाव आणि तोंडाच्या. अरे सरपंचाचं जुळितो ना. आता तू बारक्या पोराचं कुठं जुळितो. मग बाई किती लांबून आलेली. दे माझे 1000 रुपये मग. तू 1000 घे पण बाई संग कुठं जुळून मागतो. सरपंचाचं जुळून द्यायचे राव. ए. आणि मग हा ए, काय झालं रे. अगो बघू सावकार आले का तुम्ही. काय सरपंच पुढे काय नाही ते वाड्याला पाणी आले का ते बघायला आलतो. कुठं पाणी मोरात करताय ना आम्हाला. हा? अरे नाही रे ते हे बघ गावाला पाणी प्यायला कमी आहे ना. म्हणलं विहिरीमध्ये पाणी आहे का म्हणून बघायला आलतो. मला गुराळावून हाकलून दिलं. तू एवढा धुतल्या तांदळाचा का बरं. अरे मी काय सांगतो तुझ्या लक्षात येत आहे काय? का. छोट्या आपण कशात आलो रे. बाई पटवायला आला ना. नाही मग त्याला काय 1000 देत होता रे तू नाऱ्याला. हा नाही तर नाऱ्या मी किती पैसे द्यायचे सांग. माय सांग. ए, पैसे दिलेत मी की पैसे जागीरदार. पैसे घ्यायचे ए, यांनी जेवढे दिले ना ते दुप्पट घे पण माय जुळून दे. आता जुळवायचं तरी कोणाचं राव मी. माझं जुळून दे चल. आणि मग बोल हा? किती पैसे दिले त्याने. आता मी 1 लाख रुपये दिलेत. हा चल 2 लाख देतो जुळून घे. मी 3 लाख दिलेत. 6 लाख घे. अजून एक काम कर माय तळत तो नाव करून टाके तो बायसन जुळून दे. अगो बघू नारू नारू तुला किती किती शोधू लागा मी. तू इथं आला का. ऐक ना ए, तुम्ही दोघं कुठं हिंड आता. अरे ते अरे आमचं लेक मत काय माझ्यान लागा जुळू त्या आता बाई. कोणाचं जुळू यार. अरे लागा तुला मी तुला जोडवायचे का. आणि ती अंजली अंजिला मारा गोळी लागा का आपण बाईची पुळी खायचे मला. काय? फर्स्ट वाईफ इज फर्स्ट वाईफ यू नो. आणि हलकट तोंडाच्या सेकंड हाण, हाण त्याला, आणि तुझा हान त्याला. हा. जायचं नालायक. तू काय आला रे इकडे. मी काय म्हणतो टेरे नाही नार्या. सरपंच इकडे इकडे. अरे मला का माझं बी बघ की आपली पुण्यात 300 कोटीची प्रॉपर्टी तुला देऊन टाकतो. आपल्याला दिसत नाही तू हे कुठे बुचक्यात प्रॉपर्टी का मला द्यायला चालला. मी तर तुला आखा बबन पॅलेस देतो. ए, नको ते बाबा पॅलेस आणि ते काय राव मग. नाऱ्या, What तू is in एक- your तू एक बबन काम palace? कर. चल. नाऱ्या, तू एक You काम कर. bloody dog. तू बाईला सांग मला सरपंच संग लग्न करायचे. हा, तू जा. बाईला जा. सांग. ए, आम तू सांग. ए, नाऱ्या, you come here. नाऱ्या, you come here. ए, नाऱ्या.
तू पण बोल. सांगतो ना I got सावकार, you. सांगतो माय ना मी. अख्खा तळा तुला देतो मी. हा ठीक आहे सांगतो ना मी. चल माय धरून द्यायचं. हा, सरपंचाचं नाव ए, घेतो. ए, आता का बाई पायी येडी झाली का माझा- काही सगळी मी माझा आता पॅलेस देणार रे. अरे तू माझा नको तू मी स्प्राईट पॅलेस देतो. येस मॅडम येस वाय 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 मॅडम XY वाय हो गया वो हाँ, सब हो गया. XYZ मॅडम हाँ, आहे Z हो गया. हा. नाही मी काय म्हणतोय बाई, मला फक्त बाई, मागे सर मागे नाही रे, सर आपलं ते शेततळ्याचं द्या ना बापरे, तुमचं. अरे मागे सर ना ए, बापरे. you bloody ए, man, you मॅडम fool. ए सरपंच ए सरपंच मॅडम. हे बघ पाणी मला तळा दिलंय सगळं आय गॉट नार्या तळा. वॉटर तळा हा, हा. यू स्विमिंग इन सावकार लगा इकडे हो ना टुक टुक तुम्ही. टुक. सावकार. अरे, I got- सर, भाई, हे सगळे तळ माझ आहे ए, ये इथं बिन सगळं पानी का पाणी तळा मध्ये है असतंय. मेरे तळे मॅडम. में बहुत वाटर हे है बाई, भाई सरपंच उसमें सावकार बोल रहे हैं ऐसा मॅडम फिशी भी है हम उसमें फिशी मॅडम, बाहर ये करेंगे सावकार भाई ये सरपंच सगळे बोल रहे हैं हमारे हमारे साले साले से शादी करने का बोल रहे हैं शादी व्हॉट